मला मजा येते जगायला, एवढं तरी मी सांगेन. असं किती सॉफ्टवेअर इंजिनियर्स छातीवर हात ठेवून म्हणू शकतात? विकास इज इक्वल टू काय म्हणायचं, भरपूर पैसा. विकास इज इक्वल टू मोठ्या मोठ्या गाड्या. ह्या सगळ्यामध्ये लोक थोडी थोडी हरवत गेली. आणि जो विकास, जो खरा ॲक्च्युली मेंटली विकास झाला पाहिजे किंवा मानसिकदृष्ट्या आपण संयमी व्हायला पाहिजे, हा पण एका पद्धतीचा विकासच आहे. गरजा वाढल्या की माणसाला शहर जवळचं वाटायला लागतं. येस, मला असं वाटायला लागलं की ॲक्च्युली दिस इज द राईट थिंग टू डू. की होपलेसली रोमॅन्टिक बनून आपण जर आनंदाने जगू शकत असू तर म्हणजे त्याच्या विपरीत जगण्यापेक्षा हे बरं आहे. प्रचंड प्रवास आणि त्या प्रवासाचं मूळ असणारी एक शोधयात्रा. आणि ती शोधयात्रा कशाची? तर मातीच्या ओढीनं मुळांच्या शोधाकरता केलेली शोधयात्रा. इतक्या प्रचंड प्रवासात भेटलेली असंख्य माणसं, त्यांच्यासोबत केलेलं माणसांव्यतिरिक्त तिथल्या लोकजीवनाचं वाचन, आणि त्याहीपेक्षा सुद्धा ओशोपासून जे कृष्णमूर्तींपर्यंत जगातल्या अनेक तत्वचिंतकांचा केलेला एकांत अभ्यास, या सगळ्याचं मिश्रण म्हणजे आशुतोष जोशी. अशा प्रकारे चौकट मोडून जेव्हा कोणी प्रवासाला बाहेर पडतो ना, कुठल्या ट्रॅव्हल एजन्सीला सोडून, तेव्हा खऱ्या अर्थाने जीवन असं समोर येतं. ह्या प्रवासापासूनच आपण प्रश्नाला सुरुवात करूया. तू अनेकदा पदयात्रा काढल्यास म्हणून हा प्रश्न आहे. काय आहे, रथयात्रा काढली की राम गवसतो, पदयात्रा काढल्यानंतर तुला काय गवसलं? मला प्रेम मिळालं लोकांमध्ये. जे कम्पॅशन आहे ते मला लक्षात आलं. सो मला माहीत नाही, मला देव वगैरे काही नाही सापडलं, पण ॲटलिस्ट लोकांचं प्रेम सापडलं. परदेशातलं एक संपन्न खुणावणारं आयुष्य समोर होतं, आणि ते तिथलं स्ट्रगल सोडून तू इथल्या स्ट्रगलमध्ये आलास. त्या दृष्टिकोनातून इथे आल्यानंतर दिसलेलं कोकण कसं होतं, त्याच कोकणाकडे कसा पाहायला लागलास? सो आपण ज्यावेळी बाहेर जातो ना शिक्षणासाठी, त्यावेळी एक फॅन्टसाइज्ड, खूप रोमॅन्टिसाइज्ड आयडिया असते की तिथे गेल्यानंतर सगळं एकदम नॉर्मल होतं आणि लोक एकदम डायरेक्ट काम करायला लागतात. पण जनरली ज्यावेळी कोणी स्टुडंट म्हणून जातो आणि एस्पेशली आर्ट्स या बॅकग्राऊंडमधनं जातो, त्यावेळी तुम्हाला खूप वेगवेगळ्या पद्धतीचं काम करावं लागतं. सो मी पण तिथे असताना खूप वेगवेगळ्या पद्धतीची कामं केली. मी ॲज अ बारटेंडर काम केलं आहे, मी ॲज अ बरिस्ता म्हणून काम केलं आहे, म्हणजे कॅफेमध्ये वगैरे काम करायचं. मी एका इंडियन रेस्टॉरंटमध्ये परत वेटर म्हणून काम केलं आहे सुरुवातीच्या काळामध्ये. ते सगळं झाल्यानंतर मी एडिनबर्गमध्ये असताना अजून वेगवेगळी बाकीची तिथे कामं केली, प्रूफ रीडिंग वगैरेची. मग मी मार्टिन पार फाउंडेशन म्हणून एका गॅलरीमध्ये गॅलरी असिस्टंट म्हणून काम केलं. हे सगळं वाटतं ऐकायला खूप भारी भारी, नवीन नवीन एकदम मस्त मोठी मोठी नावं आहेत, कुठली तरी इंग्लिश लोकं आहेत वगैरे. पण रियालिटी तिथे गेल्यानंतर तुम्हाला समजते की ती तशी नाही आहे. तुम्ही ॲक्च्युली सकाळी उठता, ट्रेनमध्ये बसता, तिथे जाता, ती गोल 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 रॅट रेस आहे. रोज तुम्ही त्याच्यामधनंच गोल गोल फिरत असता. आणि तुम्ही जेवढे पैसे कमवताय, ते सगळे पैसे कमवल्यानंतर ते कसे झटकन निघून जातात ते तुम्हाला कळत पण नाही. आणि तुम्हाला कुठेतरी परत काहीतरी आता ह्याच्यातनं पाठवता पण येतं का, हे सगळं बघायचं असतं. हे सगळं इकॉनॉमिक्स त्याच्यामधनं मांडायचं असतं कुठेतरी. आणि ह्या सगळ्यामध्ये आपण हॅपीनेस कुठेतरी विसरून जातो हळूहळू पाठी. सो मी कोकणामध्ये ज्यावेळी आलो आणि तिथे ज्यावेळी मी हे समजून घेत होतो की तिथे कसं राहायचं वगैरे, तर शेती आणि ह्या सगळ्या गोष्टी एक मूळ आहे तिथला, की लोक तशीच जगत होती, त्या पद्धतीनेच जगत होती. मी हायब्रिड आहे. मी शेतकरी नाही. सो मी सुरुवात तिथे गेल्यानंतर लोकांना समजण्यात किंवा तिथे रिसर्च त्या सगळ्या जागेचा करण्यात, डेटा कलेक्शन ह्याच्यातनं केला. जरी मी त्याला कुठे म्हटलं नसेल तरी पण मी सगळं लिहित होतो की इथे काय आहे, काय मिळतं, लोक कसे जगतात, ते विचार काय करतात, निसर्ग भान त्यांचं कसं आहे, हे सगळ्या गोष्टी मी हळूहळू समजत होतो. आणि एक गोष्ट लक्षात आली की अतोनात कष्ट आहेत.
ते कुठेही कोणीही मिस नाही करू शकत की अतोनात कष्ट आहेत, पण ते दिवसभर कष्ट केल्यानंतर संध्याकाळी जे समाधान मिळतं ना, ते तेवढंच जास्ती आहे आणि ते मजेशीर होतं माझ्यासाठी. सो तिथे मी ज्या पद्धतीने राहू लागलो, मी सोबत लिखाण करत होतो म्हणून मी ते लाईफ जगू शकलो खरं सांगायचं गेलं तर. ते नसतं तर हे करू शकलो नसतो. पण ह्या सगळ्यामधनं मी हळूहळू शिकत गेलो. आपण ग्रामीण जीवनाबद्दल कोकणातल्या बोलतोय म्हणून पूर्वीच्या काळी एकत्र कुटुंब 2 मुलं नाही 4-5 मुलं सुद्धा असायची आणि काका वगैरे सगळे एकत्र राहायचे. तरी देखील एवढ्या मोठ्या एकत्र कुटुंबाचं उपलब्ध जमिनीवर भागून जायचं. माणसं सुखी नांदती होती. मग असं काय घडलं की कुटुंब छोटी झाली आणि शहरात स्थलांतरित व्हावं लागलं? अजून पण जर बघायला गेलं तर एक डाळं नावाची एक कॉन्सेप्ट आहे गावांमधनं आणि ही जी एकत्र कुटुंब पद्धती पहिल्यांदी होती ती त्याच गोष्टीसाठी होती की सगळे एकत्र येऊन त्या शेतामध्ये किंवा जे काही त्यांचं घर बांधायचं काम असेल ह्या सगळ्यामध्ये ते एकत्र येऊन कामं करू शकत होती. ही डाळं नावाची जी कॉन्सेप्ट आहे ती अजूनपर्यंत काही समाजांमध्ये कम्युनिटीजमध्ये अजूनही चालते. त्याच्यामध्ये सगळी लोकं एकत्र येतात आणि तिथे येऊन ते शेती वगैरेमध्ये काम करतात, मदत करतात. हे आय गेस ज्या पद्धतीने आपल्याला एक फॅन्टसाइज्ड आयडिया दाखवली गेली आहे की तुम्ही विकास इज इक्वल टू मोठी मोठी बिल्डिंग्स, विकास इज इक्वल टू काय म्हणायचं भरपूर पैसा, विकास इज इक्वल टू मोठ्या मोठ्या गाड्या. ह्या सगळ्यामध्ये लोकं थोडी थोडी हरवत गेली आणि जो विकास जो खरा ॲक्च्युली मेंटली विकास झाला पाहिजे किंवा मानसिकदृष्ट्या आपण संयमी व्हायला पाहिजे, हा पण एका पद्धतीचा विकासच आहे. तो कुठे कुठे थोडा बाजूला पडत गेला आणि स्वतःचं अन्न स्वतः बनवणं ही जी एक कॉन्सेप्ट अगोदरची होती ती आयतं मिळायला लागलं खरं सांगायचं गेलं तर त्याच्यामुळे कुठे कुठे ती हळूहळू बाजूला पडत गेली. थोडक्यात गरजा वाढल्या की माणसाला शहर जवळचं वाटायला लागतं. येस, 100%. मग आज गावामध्ये समृद्ध राहण्याकरता इतक्या ग्रामविकासाच्या योजना आहेत तरी देखील माणसं गावं का सोडतायत? ह्याचं एक सोपं उत्तर आहे, कठीण उत्तर आहे. कठीण उत्तर असं आहे की त्या ग्रामविकासाच्या योजना आहेत त्या खालपर्यंत पोचत नाही आहेत. म्हणजे आता मी माझ्या गावामध्ये काम करतोय त्यावेळी मला लक्षात येतं आहे की जे म्हटलं जायचं ना की ₹100 जर वरतून सोडले तर खालती ₹10 पण पोचत नाहीत. ती फॅक्ट आहे. म्हणजे ती मी ऑब्झर्व्ह करतोय आणि सगळेच आय गेस ऑब्झर्व्ह करत असतील जे ॲक्च्युली गावामध्ये वगैरे काम करतायत ते. ह्यामुळे एक तो एक प्रॉब्लेम निर्माण होतोय. अनेक चांगल्या गोष्टी आहेत फॉर शुअर, पण ते खालती जर पोचले नाहीत, लोकांना कळलं नाही. आता फॉर एक्झाम्पल मी गावामध्ये एकदा म्हणजे मागच्या काही महिन्यांपासून हे थोडं सुरू करतोय की वाडीची मीटिंग्स वगैरे घ्यायच्या. त्यांना समजवायचं की हे काय असतं वगैरे, की तुम्ही ॲक्च्युली म्हणजे गावामध्ये राहताना त्या ग्रामसभांना तुम्ही जाऊ शकता, तुमचे मतं मांडू शकता, तुम्हाला प्रश्न विचारता येतात. हे गावामध्ये माहितीच नाही आहे. म्हणजे ग्रामसभेमध्ये गेल्यानंतर फक्त पुढचा बोलणारा आहे तर ऐकायचं आणि सोडून द्यायचं. ह्याच्या पलीकडे काहीच होत नाही. सो त्याच्यामुळे ते पुढे कधी सरत नाही असं मला वाटतं कुठे-कुठे. आणि आपल्याला कोकणामध्ये किंवा इंटेरियर अशा रुरल एरियाजमध्ये अशी एक म्हणजे सांगितलं गेलं आहे की विकास इज इक्वल टू परत तिथे दारू आणि समुद्रावरती फक्त बसलं की तो तो तुमच्यासाठी पर्यटन आहे. पण पर्यटन वेगळ्या पद्धतीने पण असू शकतं. ते सस्टेनेबल पण असू शकतं, ते लाईव्हलीहूडला धरून पण असू शकतं. त्याच्यामधल्या अन्न जे काही तिथे तुम्ही खाता ते तिथल्या गावामधनं येऊ शकतं. ते फूड टू टेबलची कॉन्सेप्ट तिथे राबवता येते. अनेक गोष्टी अशा तिथे करता येतात की ज्याच्यामधनं गावं उभारली जाऊ शकतात आणि हे भरपूरशा ठिकाणी ह्याचे छोटे-छोटे मॉडेल्स पण तयार केलेले आहेत. सो ह्या पद्धतीचं ज्यावेळी त्यांच्यापर्यंत आयडिया पोचणार आहे विकासाची, तेव्हा कदाचित तो ॲक्च्युअल ग्रामविकास होऊ शकेल. पण हे सगळं करत असताना कोकणी माणसाचा जन्मजात तिरकस स्वभाव, काहीसा आळस, त्याहीपेक्षा सुद्धा अंधश्रद्धा, भांडायची वृत्ती, तत्वासाठी सोडणार नाही, ह्या सगळ्यावर मात करायला काय करावं लागेल? आय गेस आम्ही सगळेच याच्यावरती उत्तरं शोधतोय खरं सांगायची गेली तर. नाहीतर हे सगळं करायचीच गरजच पडली नसती. म्हणजे 2 प्रकारांनी आजचा आशुतोष घडलाय. एक प्रचंड प्रवास
आणि दुसरं प्रचंड वाचन. प्रवासाने काय दिलं ते आपण जाणून घेतलं. तुझ्या वाचनाने तुला काय दिलं? विशेषतः करोना काळात तू इंग्लंडमध्ये एकटा होतास, स्कॉटलंडमध्ये एकटा होतास. त्या काळात तू हे खूप मोठं वाचन केलंस की ज्या वाचनानं तुला पुढे आयुष्यात अनेक मित्र मिळाले, अनेक चांगले बरे वाईट प्रसंग अनुभवायला मिळाले. व्हॉट डिड रीडिंग गिव्ह यू? मी युनिव्हर्सिटी हॉल्समध्ये होतो ॲक्च्युली, आणि त्यावेळी कोविडच्या वेळी म्हणजे परत भारतात यायचं की नाही हा एक ऑप्शन होता. पण मी तो निवडला नाही फॉर मेनी डिफरंट रिझन्स. आणि तिथे असताना एक फक्त युनिव्हर्सिटीची लायब्ररी सुरू होती आणि त्याच्यामध्ये जाऊन जे काही मला मिळेल ते सगळं घेऊन येत होतो. नेमकं जी जी म्हणजे जो भाग उघडा होता, जनरली उघडा असायचा, तो फिलॉसॉफीचा होता आणि तो वेस्टर्न फिलॉसॉफी होता. सो मी पण मूर्खासारखा सगळे सार्त्र, त्याच्यामध्ये शोपेनहावर असेल, फ्रॉइड असेल, युंग असतील, सगळे जे काही तिकडचे फिलॉसॉफी आणि सायकोलॉजीमधले तरवेज होते त्या सगळ्यांची पुस्तकं एवढी जाडी जाडी सगळी घेऊन आलो. करायचं काय नाही तर दिवसभर काय करणार. सो मी ते वाचायला लागलो आणि ते वाचत असताना मी इतक्या डिप्रेशनमध्ये गेलो ॲक्च्युली, कारण की आपल्याला फिलॉसॉफी म्हटल्यावरती एक छान काहीतरी, एक वेगळी असं काहीतरी कॉन्सेप्ट असेल असं वाटतं. पण ॲक्च्युली तिकडचे वेस्टर्न थिंकर्स आहेत ते तुम्हाला जगण्यापेक्षा मरणं किती चांगलं ते सांगायला जास्ती हे असतात. सो मी ते भरपूर वेगवेगळ्या पद्धतीने वाचलं आणि ते वाचल्यानंतर मला काही ईस्टर्न फिलॉसॉफी मिळत गेली, ज्याच्यामध्ये होतं लाउत्झू होते चायनीज ह्याच्यामधले, किंवा अजून इंडियन फिलॉसॉफीमधल्या जे काही होत्या, वेद वाचले, उपनिषदं वाचली. आणि ते सगळं वाचल्यानंतर मला ॲक्च्युली लक्षात आलं की हे खूप इंटरेस्टिंग आहे. आणि तुम्ही एक पर्पजफुल जगणं अवलंबून एक चांगल्या पद्धतीने सुद्धा जगू शकता. हे तुमचं तत्त्व पण असू शकतं आणि ही फिलॉसॉफी सुद्धा असू शकते आयुष्याची. ते असल्यामुळे आणि तशा प्रकारची लोकं मला त्यावेळी भेटल्यामुळे कदाचित मी ह्या बाजूला वळलो. म्हणजे मी फिरत असताना बऱ्याच वेळेला वाराणसीला, ऋषिकेशला अनेक वेगवेगळ्या बाबांच्या सोबत सुद्धा बसलेलो आहे. तेव्हा म्हणजे वेगळेच विचार होते की सर्वज्ञानी आणि सगळेच असे असल्यासारखे वाटायचे आणि सगळेच वाटायचे इन जनरल. स्कॉटलंडमध्ये असताना एका बेनेडिक्टिन ॲबीमध्ये होतो. तिथे जे बेनेडिक्टिन मंक्स होते त्यांच्यासोबत राहिलो. बीरमध्ये असताना टिबेटियन प्रीस्ट होते त्यांच्यासोबत राहिलो. ह्या सगळ्यांसोबत राहत असताना मला एक गोष्ट लक्षात आली की सगळी लोकं किंवा सगळे धर्म तो एकच गोष्ट सांगायचा प्रयत्न करतायत आणि ते स्वतःला आतून शांत करणं. आणि वा वा वा. ॲक्च्युली म्हणजे सगळ्याचा सार तोच आहे. आपण फक्त त्याला खूप कॉम्प्लिकेट करत गेलोय. सो ते लक्षात आल्यामुळे कदाचित मी त्या आलो. कॉम्प्लिकेट करण्यावर अनेक बाबांचा बाजार उभा आहे. मी काहीतरी बोलून उपयोग नाही. ओके. या सगळ्या प्रवासात अनेक वाईट अनुभव देखील आले, विशेषतः परदेशामध्ये आले, देशामध्ये आले. असे वाईट अनुभव आले की साधारणतः एक निगेटिव्हिटी तयार होते, नकारात्मकतेची भावना तयार होते. माणसं एका नक्षलवाराकडे वळतात, एका उद्ध्वस्त करून टाकावं अशा गोष्टीकडे वळतात. तुझं असं झालं नाही. तू जास्तीत जास्त सकारात्मक बनत गेलास. कशामुळे? तशी लोकं भेटत गेली ॲक्च्युली. म्हणजे निगेटिव्ह लोकं पण होती, असं नाही की लाईफमध्ये अशी कोणी निगेटिव्ह लोकं भेटली नाहीत. पण मला नेहमीच काय म्हणू की मी सबस्टॅकवरती लिहित असताना मला एकदा अमेरिकन एक रीडर होता, त्याने मला त्याच्यावरती ॲक्च्युली एका त्याच्या कंपनीमध्ये नवीन रिक्रूट होता इंडियन. त्याने माझं सबस्टॅक रेफर केलं होतं की हा असं काहीतरी लिहित असतो कोकणाबद्दल आणि तिकडच्या एका इंडियन लाईफस्टाईलबद्दल. तर त्यामध्ये त्यांनी एक शब्द वापरला होता की ही इज होपलेसली रोमॅन्टिक. आणि मला असं वाटायला लागलं की ॲक्च्युली दिस इज द राईट थिंग टू डू. की होपलेसली रोमॅन्टिक बनून आपण जर आनंदाने जगू शकत असू तर म्हणजे त्याच्या विपरीत जगण्यापेक्षा हे बरं आहे. आता आपण हरदासाची कथा मूळ पदावर आणूया, आणि ती म्हणजे तू इंग्लंडला गेलास ते फोटोग्राफी शिकायला, करेक्ट? फोटोग्राफीमध्ये तुम्ही पुष्कळ पाहता, त्यापेक्षा सुद्धा बरंच काही तुम्हाला जाणवतं आणि त्याच्याही पलीकडे जाऊन तुम्ही काहीतरी पिक्चराईज करता. ती फोटोग्राफीची नजर तुला कुठे गवसली? ती नजर इथे बसले, ते सर आहेत माझे, दाढी इथे आहे ते ते
ते UK हे ते US मध्ये होते, केंटकीमध्ये शिकून आले होते आणि मी इथेच पुण्यामध्ये भारती विद्यापीठमध्ये शिकत होतो. तर तिथे शिकत असताना जे आर्ट्स त्यांनी मला जे काही दाखवलं होतं आणि ॲक्चुअली ज्या पद्धतीने वेगवेगळ्या गोष्टी त्यांनी दाखवल्या होत्या आर्ट्समधल्या सुद्धा, की फोटोग्राफी म्हटल्यावर फक्त पुढे जाऊन कुठेतरी फोटो काढणं नाही. चिपळूणमध्ये ज्यावेळी मी होतो त्यावेळी जेव्हा सांगायचो फोटोग्राफी करतोय किंवा माझे आई-वडील जेव्हा सांगायचे, तेव्हा सगळेच त्यांना म्हणायचे की चिपळूणमध्ये एक फोटो स्टुडिओ आहे, तो उघडणार आहे का? सो हा एक कॉमन कन्सेप्ट आहे आपल्याकडचा, की फोटोग्राफी शिकतोय म्हणजे कुठेतरी जाऊन त्याला फोटो स्टुडिओ टाकायचा आहे. लग्नाचे फोटो. हां, लग्नाचे फोटो, पोर्ट्रेट्स असतील, ते पासपोर्ट साईज फोटो असतील. सो कधी-कधी हो पण म्हणायचो, कारण की उगीचच कशाला त्यांना टेन्शन द्या. सो पण त्यांनी मला ते शिकवलं ॲक्चुअली, की आर्ट्स केवढं वाईड फील्ड आहे आणि केवढी ओपन फील्ड आहे. त्याच्यामध्ये तू फक्त फोटोग्राफी नाही, तू पेंटिंग पण करू शकतोस, पेंटिंगला फोटोग्राफीमध्ये मर्ज करू शकतोस, व्हिडिओला त्याच्यामध्ये आणू शकतोस. वा. हे सगळं त्यांनी दाखवल्यामुळे कदाचित अजून म्हणजे आयडियाज मिळत गेल्या. वाचन, प्रवास आणि फोटोग्राफीचं अर्धमुर्ध शिक्षण हे घेऊन परत आलेल्या तरुणाच्या आयुष्यात क्लायमेट चेंज कधी आला? तसा म्हणजे हे येण्याचं काही कारण असं नव्हतं. मी जेव्हा प्रवास करत होतो बाहेर म्हणजे इंडियामध्ये ज्यावेळी फिरत होतो, त्यावेळी अनेक फॉरेनर्स मला भेटत होते, की जे वेगवेगळ्या पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टींकडे बघत होते. आणि हॉस्टेलमध्ये असताना काय व्हायचं, की तिथे एक मधला एक सेंट्रल एक पॉइंट असायचा, की जिथे तुम्ही बसून गप्पा मारू शकता. सो तिथे मी बसून त्यांच्यासोबत गप्पा मारायचो आणि त्याच्यामध्ये सगळ्यांचा एक मेन पॉइंट असायचा क्लायमेट चेंज, की कुठेही जगामध्ये कुठेही काही चालू आहे, तर त्याच्यामध्ये कुठे ना कुठेतरी क्लायमेट चेंजशी तो निगडीत असा कुठेतरी तो विषय जायचा. सो तेव्हा मी पहिल्यांदा ते क्लायमेट चेंज हा शब्द पण ऐकलं होतं. आणि परत ज्यावेळी मी चिपळूणला आलो, तेव्हा माझा एक मित्र आणि मी आम्ही एकदा अशा टेकडीवरती होतो जिथून चिपळूण दिसतं. आणि त्या टेकडीवरती उभं राहिल्यावरती सगळ्या बाजूला फक्त कचरा दिसत होता. म्हणजे दारूच्या पडलेल्या बॉटल्स होत्या, तिथे सगळी सिगारेटची थोटकं होती. सगळं काही जे काही होतं ते सगळं त्याच परिसरामध्ये तिथे होतं. म्हणजे गाव नांदतं होतं. हां, बरोबर म्हणता येईल. कलाकार होते लोकं. सो तिथे असताना आम्ही असंच त्या दिवशी ठरवलं, की उद्यापासून आपण हे जर सुरू केलं साफ करायला, तर किती दिवस जातील रे हे साफ करायला? आणि मग आम्ही पुढच्या दिवशी असंच आलो आणि सुरुवात केली. जस्ट रँडमली सुरुवात. आणि एका दिवसामध्ये ते ऑलमोस्ट अर्ध्याच्या वरती झालं. ते फोटो काढून सोशल मीडियावरती टाकले. ॲक्चुअली मी म्हणतो आहे, की सोशल मीडिया खूप कॉम्प्लिकेट करतो आयुष्याला. पण ते एक माध्यम आहे. तुम्ही लोकांपर्यंत जर नीट पोहोचू शकलात, तर ॲक्चुअली त्याचा उपयोग पण होऊ शकतो चांगल्या पद्धतीने. सो त्या पद्धतीने ते टाकल्यानंतर अनेक लोकांनी सपोर्ट करायला सुरुवात केली आणि त्यांनी आम्हाला एक वेगळ्या पद्धतीची चळवळ उभारायला सुरुवात केली. महिना 2 महिने संपेपर्यंत 80-80 लोकं होती, की सगळे येऊन चिपळूण साफ करत होते. वा. सो त्यामधून मला पहिल्यांदा ते तिथल्या छोट्या स्केलवरती कसं करता येईल हे लक्षात आलं होतं. आणि ते केल्यानंतर जेव्हा मी बाहेर गेलो इंग्लंडमध्ये, तिथे ॲक्चुअली क्लायमेट चेंज हा खूप मोठा मुद्दा तोपर्यंत बनला होता. कारण की त्याच्यावरती अनेक आंदोलनं होत होती त्यावेळी. आणि पीसफुल प्रोटेस्ट होते तिथे. त्यावेळी बॉरिस जॉन्सन प्राईम मिनिस्टर होते. त्यांच्या घरासमोर तंबू टाकून मी राहिलेलो आहे आणि तिथे ते प्रोटेस्ट कव्हर करायचे होते, फोटो काढायचे होते मला. आणि ते सगळं बघत असताना मला लक्षात येत होतं, की हा एक खूप मोठा मुद्दा आहे, मूळ मुद्दा आहे. पण ह्याच्यावरती जिथे ह्याचे प्रॉब्लेम्स आहेत तिथे जाऊन काम नाही केलं, तर ते ॲक्चुअल काम नाही होणार. ते आपण फक्त बडबड करतोय. आणि ती बडबडच राहील मग शेवटपर्यंत. मी कुठेतरी लिहेन 4 ठिकाणी, पण त्याचा ॲक्चुअल ग्राउंडवरती काही उपयोग होणार नाही. सो मी परत इथे येऊन काम करायचं ठरवलं. हे काम करताना चिपळूणच्या लोकांनी किंवा दापोलीच्या लोकांनी अगदी सहजपणे पर्यावरणावर काम करणं स्वीकारलं. नाही, अजून सुद्धा सगळी घाण आहे. पण ज्या दापोलींनी 3 भारतरत्न दिले तिथे सुद्धा पर्यावरणाच्या लढ्यासाठी उभं राहायला पाठीमागे कुणी नसतं. हो. का असं होतंय? आय डोंट नो. आपण खूप काय म्हणायचं, होपलेस झालोय. आपल्याला अजून रोमॅन्टिक बनायचंय मला वाटतं. वा. हे मी अशा करता विचारतोय की ज्या प्रश्नांवर तू काम करतोयस म्हणजे गाळ मुक्त तलाव किंवा प्लास्टिक मुक्त शहर, टेकडी,
या सगळ्याचा संबंध आपल्या वर्तमानाशी आहे, त्याच्यापेक्षा जास्त तो आमच्या भविष्याशी आहे. हे समजावणं शहरातल्या माणसांना जास्त कठीण आहे का गावातल्या माणसांना समजावणं जास्त कठीण आहे? आय गेस गावातल्या माणसांना सुद्धा कठीण आहे आणि शहरातल्या माणसांना सुद्धा कठीण आहे. कारण की गावातल्या लोकांचं ॲटलीस्ट प्लास्टिकबद्दल तरी मला असं वाटतं की आपल्याला कसं अगोदर म्हणजे हे अजून आमच्या इथे घरी वगैरे सगळीकडे चालतं की केळीच्या पानांवरती आपल्याला जेवायला वाढायचे किंवा आपल्या बऱ्याचशा ज्या काही गोष्टी असायच्या त्या सगळ्या सस्टेनेबलच होत्या. म्हणजे त्या घेतल्या, वापरल्या, फेकून दिल्या आणि मग आपण आपल्या कामाला लागलो, ते आपलं आपलं डिकंपोज होत जायचं. ज्यावेळी प्लास्टिक आलं ना, त्यावेळी कोणी ते ॲक्च्युअली जाऊन गावामध्ये सांगितलं नाही लोकांना की हा फरक पडलाय, हा बदल घडलाय. और नॉट जस्ट गावांमध्ये, इवन शहरांमध्ये तो एक आयडिया आलीच नाही, ती कॉन्सेप्ट कधी आलीच नाही की हे वेगळं असतं, हे डिकंपोज नाही होत. हे कधी आपण सांगितलंच नाही. त्यामुळे ते आपल्याला ती एक काय म्हणू, कॉन्शियन्स आपला जो काही आहे तो तशा पद्धतीने बनत गेलाय की आपल्याला ती सवय लागली आता. म्हणजे आपण रॅपर खाल्लं काहीतरी की फेकूनच देतो. ते हातात राहत नाही. एक रुपर्ट शेल्ड्रेक म्हणून एक यूकेमधला सायंटिस्ट आहे. तो म्हणतो की आपला DNA ज्या पद्धतीने बनत असतो, बदलत असतो, त्याच्यामध्ये खूप जुन्या काहीतरी गोष्टी घडलेल्या असतात ना, त्या कंटिन्युएशनमध्ये पुढे येत असतात. मला असं वाटतं की आपलं हे जे काही आता ज्या प्रकारे आपण जगतोय आणि हे सगळं प्लास्टिक वगैरे ह्या सगळ्या गोष्टींवरती आहे, ते त्या जुन्या DNAचं कंटिन्युएशन आहे, फेकून देण्याचं ते कल्चर आहे. ते डिकंपोज होतं किंवा होत होतं हे आपण फक्त विसरून गेलोय आणि ते आपल्याला पुन्हा जर आठवणींमध्ये आपल्या आणता आलं, आपल्या विचारांमध्ये ते आणता आलं, तर कदाचित आपण थोडाफार चेंज पण करू शकू. शहरांमध्ये सुद्धा आणि गावांमध्ये सुद्धा आय गेस. गावांमध्ये आता माध्यमं आली आहेत. गावांमध्ये प्रदूषण एक वेळ आलेलं दूर करता येतं, पण माध्यमांचा प्रभाव दूर करणं खूप कठीण असतं. नुसती दूरदर्शन वगैरे अशी माध्यमं नाही आलेली, तर इंटरनेट खूप मोठ्या प्रमाणात आलेलं आहे. त्यामुळे संस्कृतींची सरमिसळ होती आहे. ही जशी इथे होते तशीच ती नागालँड, मिझोराम, मणिपूर इथल्या आदिवासींमध्ये हा फरक दिसतोय. कोकणामधल्या ग्रामीण भागात राहणाऱ्या आदिवासी पाड्यावर राहणाऱ्या लोकांच्या जीवनात या माध्यमांमुळे काय सकारात्मक आणि काय नकारात्मक बदल घडलाय? सकारात्मक बदल म्हणायचं गेलं तर त्यांना ॲटलिस्ट जग काय आहे हे एक वेगळ्या पद्धतीने समजू तरी शकतं किंवा जर खरंच कोणी म्हणजे हे आदिवासी लोकांमध्ये नाही, आपल्याला पण सगळ्यांना लागू होतं की जर खरंच समजायचं असेल आपल्याला काय गोष्टी असतात ना, तर त्या इंटरनेटवरती जाऊन आपण सर्च करू शकतो आणि समजू शकतो. पण मी चालत असताना ज्या आदिवासी पाड्यांमधनं वगैरे चाललो किंवा राहिलो इवन जाऊन, तिथे मला ते मुलांमध्ये हे लक्षात येत होतं की सगळे गेमिंगमध्ये हरवत चाललेत आणि त्यांना त्याच्यामधनं बाहेर कसं ओढायचं हा एक खूप मोठा प्रश्न आहे. कारण की त्यांची जी हिस्ट्री आहे ती पुसल्यागत होती आता. त्यांचे पूर्वज ज्या पद्धतीने राहत होते किंवा आपले सगळ्यांचेच पूर्वज ज्या पद्धतीने राहत होते, त्याच्यातल्या अनेक गोष्टी ना डॉक्युमेंटच झालेल्या नाही आहेत. सो तुम्ही ते इंटरनेट ॲक्च्युअली डॉक्युमेंट केलेल्या गोष्टी बघण्यासाठी वापरू शकता, पण ॲट द सेम टाईम स्वतःचं डोकं पूर्णपणे बाजूला ठेवून कुठेतरी डिस्ट्रॅक्ट होण्यासाठी पण वापरू शकता. सो हे सगळ्यांसोबतच होतंय आणि हे म्हणजे आय गेस त्याचा एक इथं धोका असा आहे की कोकणामध्ये लोककला होत्या, परंपरा होत्या. त्या परंपरेतनं आलेली प्रत्येक प्रसंगाची गाणी होती. म्हणजे साधं मुलगी पाहायला जायचं त्याचंही गाणं होतं, मुलगी पसंत पडली त्याचंही गाणं होतं, सुपारी फुटली त्याचंही गाणं होतं, लग्न झाल्याचं गाणं होतं. इतकंच काय तर डोहाळ जेवणाची पण गाणी होती. परंतु आज लग्नामध्ये कोकणात आम्हाला पप्पी ते पारू ऐकू येतं. हो, हो, हो. आमची लोककला सुद्धा या सगळ्यामुळे मरत चालल्याचा अनुभव या प्रवासात मिळाला. हो, हो. 100% आणि ह्याच्या पुढे पण माझ्या मते तो तसंच घडत राहील जर आपण आत्ता नेसेसरी स्टेप्स घेतले नाहीत तर. म्हणजे गावांमधनं आत्ता काय बघायला मिळतं की इवन म्हणजे शाळांमध्ये सुद्धा हे होतं की शाळेमध्ये ज्यावेळी तुमचं फायनल जे काही तुमचं एक हे असतं कॉन्व्होकेशन वगैरे जी सेरेमनी असते वर्षाच्या शेवटी, इवन ग्रामीण शाळांमध्ये. तिथे जे मुलांना, मुलींना नाचवलं जातं, ते सगळ्या एकदम रिसेंट कुठल्यातरी मगाशी तुम्हीच म्हटलात त्याच्यातल्या कुठल्यातरी मॉडर्न गाण्यांवरती वगैरे नाचवलं जातं. सो तो खूप घातक आहे आणि त्यांना आपण एक अशा पद्धतीचं एक्सपोजर देतोय, जे खूप वाईट आहे. ही ज्या सगळ्या गोष्टी आहेत ना, त्या ॲक्च्युअली यूकेमध्ये वगैरे होऊन गेलेल्या आहेत. सो तिथे मी ज्यावेळी ॲज अ वा मॅच्युअर स्टुडंट बघत होतो वा. तिथल्या लोकांना, तर तिथली जी मुलं होती माझ्या आजूबाजूची ना, ती पूर्णपणे हरवली होती. त्यांना कळतच नव्हतं की त्यांचं जुनं किंवा त्यांचं UK, त्यांचं इंग्लंड काय आहे हे त्यांना पण माहीत नव्हतं.
मला एका पद्धतीने मी ॲक्च्युली एक लेख लिहिला होता की ब्रिटन इज कॉलनायझिंग इटसेल्फ नाव. त्यांनी सगळ्यांना कॉलनाइज करून झालंय, आता ते स्वतःला कॉलनाइज करतायत आणि नॉट जस्ट आउटसाइड वर्ल्ड, दे आर कॉलनायझिंग द माइंड. आणि तेच इथे पण होतंय. आपण पण एका पद्धतीने किंवा बॉलिवूड असेल, हॉलिवूड असेल, अमेरिकन वेस्टर्न स्टाईल सिनेमा असतील, ह्या सगळ्या ह्याच्यामधनं आपण त्याला कॉलोनाइज करत चाललोय अजून मुलांच्या मेंटली त्यांना. त्याच्यामधनं त्यांना बाहेर काढणं ॲक्च्युली गरजेचं आहे. वा वा. हे सगळं बोलत असताना मला अशोक नायगावकरांची कविता आठवली, ती म्हणजे इतका प्रवास, सारखी भ्रमंती, कुठल्या ना कुठल्या तरी माणूस अस्वस्थच आहे, कुठला ना कुठला तरी प्रश्न पकडायचा आणि भ्रमंती सुरू करायची त्याच्या उत्तराच्या शोधार्थ. भ्रमंतीच्या नाक्यावर उभ्या गावांचे आडोसे, अरे पोरा नको बघू भरे आभाळ आभाळ, नाही रानाचा आधार नाही पायाखाली जोते, काटक्यांच्या शिशिरात, शिशिर म्हणजे थंडी, काटक्यांच्या शिशिरात माय चुलीशी खोकते, एका भाकरीत कसे भरे अर्धेच हे पोट. इकॉनॉमिक्स आहे. एका भाकरीत कसे भरे अर्धेच हे पोट, त्याला तहान आसरा मग पाणी घोट घोट. विठो तुझ्या पायी आता, हा सगळा प्रवास कशा करताय? विठो तुझ्या पायी आता मागे अखेरची भीक, दे रे अशी रे भाकरी पुन्हा लागो नये भूक, पुन्हा लागो नये. जिथून सुरुवात झाला तिथे आपण शेवट करूया. स्थैर्य म्हणजे काय, प्रगती म्हणजे काय, सुख म्हणजे काय, समाधान म्हणजे काय, याच्या शोधार्थ नरवणमधून बाहेर पडलेला एक मुलगा. स्टेबल झालायस? समाधान गवसलंय? हे मला तरी गवसलंय अजूनपर्यंत. माझ्या आजूबाजूच्यांना कदाचित वाटत नसेल, पण मी आय गेस इंटरनली खूप स्टेबल आहे, एक्सटर्नली सुद्धा स्टेबल. हळूहळू आपण होत जातो, कारण की आपल्या वेगळ्या पद्धतीने एक विचार असतात. पण मला मजा येते जगायला, एवढं तरी मी सांगेन. मला सांगा, मला जगायला मजा येते असं किती सॉफ्टवेअर इंजिनियर्स छातीवर हात ठेवून म्हणू शकतात, याचा विचार करा. आयुष्य आणि त्याची जगण्याची मजा हेच ज्यांनी सर्वस्व मानलं आणि प्रवाहाविरुद्ध पोहायचं शिक्षण ज्याच्या ग्रामीण संस्कारांनी दिलं, वाचनाने त्याला सखोल बनवलं आणि प्रवासाने त्याला विशाल बनवलं, असा हा आशुतोष जोशी. अशी माणसं विरळ असतात की जी फास्ट लाईफपेक्षा सुद्धा स्लो लाईफचं महत्त्व आम्हाला शांतपणे समजावून सांगतात. हे कसं आहे माहिती आहे का? फास्ट लाईफ म्हणजे एखाद्या डिस्को थिकमध्ये असणाऱ्या चमकत्या लाईटसारखं आहे, आणि हे जे जगणं आहे ना, ते माझ घरातल्या समईच्या शांतपणे तेवणाऱ्या वातीसारखं आहे. दॅट्स द ब्युटी ऑफ दिस मॅन.